मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या कोकणी स्वेग चॅनल आणि आजच्या डेली ब्लॉगमध्ये. तर मस्तपैकी आज बनते काय माहिती का, गुरुवार आहे ना, शेवयाची खीर बनते. काजू बदाम पिस्ता टाकून मस्तपैकी झालेलं आहे. तर शेवयाची खीर बनते. मग ऑफिसला पण जायचं आहे. मातोश्री आले आमच्या मातोश्री. हॅलो हाय. तर अच्छा, शिव सगळे. शिव घरी आहे, कारण की शिवची मम्मी आज घरी आहे. तर आज आपल्याला निघायचं आहे फायनली दुपारी लवकर येऊन ऑफिसवरून. तर नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊया. तर ऑफिसवरून आल्यावर भेटू. डायरेक्ट जर्नी स्टार्टेड. मस्त शेवयाची खीर बनतेच आहे. ए कालू मागे बसतो होता. तर मित्रांनो, ऑफिसवरून डायरेक्ट बघा 5 वाजले पप्पांमुळे. आणि आमच्या सोबत ऍड झालाय बघा, नाही बोलता मानव. मम्मी भाऊजींनी गाडी घेतलेली आहे मित्राची स्टार्ट. आणि मठात जायचं आहे आम्हाला मम्मीला. आज गुरुवार आहे ना. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की श्री स्वामी समर्थ. चला फायनली निघालेलो आहे. तर आता जर्नी बघू, मध्ये मध्ये भेटू मस्तपैकी. काय बाय काय बोलते बघा, आमचं कॅशियर पुढे बसलाय, टेन्शन नाही आम्हाला काय, म्हणून मी मागे बसलेलो. हा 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 जा मागेला जा. बाय बाय करा. बाय बाय. चला बाय. चलो कमी आवाज कमी कर जरा, आवाज कमी कर जरा. कॉपी राईट भाई. कोणी चेंज केलं सामान बघा किती भरलेलं आहे. त्याचा काही इकडे सामान. आता पहिला आपल्याला भरायचा सीएनजी भरायचं भाई. आवाज कमी कर ना यार, काय असं करतो यार. तुला काय बोलायचं, तुला हा बोलायचं का नाचायचं? बोल लवकर. आम्ही कुठं चाललोय? कोकणात. कुठं? कोकणात. गाडी निघाली आमची कोकणात. चला यांनी गाणी लावले, मानवने गाणी लावते बाई. ऐकत नाही बाई, कॉपी राईट येईल मला बाई. एवढं झालं. तर गाईच थांबलेलो आम्ही आता सीएनजी भरायला. सीएनजी भरायला थांबलेलो आहे. हा मानव काय बोल काय खायला काय भाई, खायला काय भाई. सीएनजीची लाईन बघा किती आहे बघा. 7, 8, 9, 10 गाड्या आहेत. काय बोलते मम्मी, त्याला बघा. मानव येतोय खाली. हो भाई, चीप खाली भाई भूक लागले. एवढं सीएनजी भरायला थांबलो आम्ही, त्याचं काय नाही. गाडीत बसलो नाही की भूक लागली. मला त्यांनी काय करायचं आहे. तुम्हाला उतरायचे खाली. मी आणलेलं बघा. हिचा पण ब्लॉग घ्यायला लागतोय मला. काय बोलू, रात्री झाल्यावर काय दाखवणार आहे बघा. हा चला फोडता ना तो व्हिडिओ. अगं भाई, ओपनिंग सिरेमनी. थांब ना भाई, ओपन तर करू दे भाई. असं ओपन करायचं. अरे यार बघा. अरे डायरेक्ट बघ. बघा हिची गाडी बघा. आता काय भेटत नाही तुला, आता विसर भाई. तर मित्रांनो, सीएनजी भरलेला आहे आणि खाऊन पण झाले सगळी पोटपूजा. आणि हा बघा, हा याचं काय, याला गाडी चालवायची पुढे पुढे सारखा नाचतोय. तर अजून आपण घाटकोपर ढेपलच आहे. आणि वाजले किती मध्ये 6-10 झाले. तर बघू आपल्याला किती वाजतायत आपल्या कोकणात जायला, किती वाजता. ठीक आहे. तर किती वाजतील अंदाज आता बघू. आता पोटपूजा वगैरे मध्ये मध्ये काय खायचा, बाथरूमचा मूड आला तर उठायला लागेल. जाऊ भाई, आपलंच गाव आहे. काय कुठं जायचं आपल्याला. जाऊ उद्यापासून आपल्याला फिरायचं भाई. 4चा टाइम बाबा इकडे दिलेला, इकडे भाई. 4चा टाइम येऊन मग कुठं जातात माहितीये का. जेवले आणि मग गेले. मग पेलू यार, काय तू यार असं करतो यार. मग मी उतरतो. भाऊजी उतरव, ठेवा, थांबा मला उतरू द्या. काय बोलताय. चला ते बघा, आमचे जे पुढे बसतात ना, ते सगळे स्पॉन्सर ते करतात. असं आहे बघा. या चला, आता आम्ही जरा मजा करतो. आणि तुम्हाला पण दाखवतो. आणि आपण पाणी जायचं मोठा चुप चुप चुप. सो बाय. मामी बोल. मामी आम्ही मजा करतोय बोल. मामी आम्ही मजा करतोय.
कसं वाटतंय गाईच, कसं वाटतंय? सगळ्यांना टांग देऊन आलोय आम्ही. कसं वाटतंय? बाई सेपरेट सीटची बुकिंग केली बाई मानवने. सेपरेट सीटची बुकिंग केली. आरएसी माझी आरएसी. तिथे एसी नाही बाप्पा. आरएसी बाबा. आरएसी ना, आरएसी सीट बघा त्याची. आरएसी सीट तुझी आहे ना अशी. या फायनली गावी निघालो. प्रत्येक ब्लॉग मध्ये काय माहितीये का, आपण गावाला भेटू, आपण गावाला भेटू. पिलू नाच तेव्हा व्हिडिओ मध्ये भेटू. या. हा 8व्या फ्लोअर मानवची मावशी. तर चला आपण आता मध्ये मध्ये भेटू. ऐकलं बस मोबाईल मध्ये. गाईच अजून पण आम्ही पनवेल सोडलं नाही, गोवा हायवेला लागलो नाही. इकडे खाणं चालू आहे, इकडे गाणी लागणं, इकडे झोपणं चालू आहे, इकडे काय काय चालू आहे. कारण की इकडे ट्रॅफिक एवढी होती ना. आता थोडंसं रिलीज झालोय आम्ही. तर बघू आता पळसपे पाट्यावरनं राईड मारल्यानंतर गोवा हायवे चालू होईल, मजा येईल. चला आपण नंतर व्हिडिओ गाणी लागली नाचो पिलवा या. अगवली ग माई माझी कोणाला पावले चला. ट्रॅफिक चालू आहे, गोवा हायवे लागलं भेटूया काहीच. गोवा हायवे मित्रांनो फायनली पळसपे पाट्यावरनं राईट लेफ्ट मारून आम्ही गोवा हायवेला लागलेलो आहे. आणि इथं झालेलं आहे बऱ्यापैकी नाही, पूर्णच अंधेरा झालेला आहे. गावच्या घरात चाललोय. तर आम्ही आता बघू, जवळजवळ 8 वाजलेत पनवेल क्रॉस करायला, एवढी ट्रॅफिक. तर आता हा बघा हा इकडे आहे. आणि आता आम्ही जेवायचं पण बघू, कुठं काय जेवायचं, मस्त असं छान असं जेवायचं आहे. तर गुरुवार आहे तर व्हेजच जेवू असं आमचा बेत आहे. ते बघू हॉटेलमध्ये गेलं समजेल आम्हाला. भाऊजींचा आणि आमचा काय विचार आहे. तर हे बघितलं. तर चला आता ही जर्नी अशीच चालू आहे. तर भेटू आपण डायरेक्ट ढाब्यावर भेटू, हॉटेलवर. आम्ही तुम्हाला शिवचं घर दाखवू. या टायमाला शिवचं घर गावचं पूर्ण दाखवू आपण उद्या सकाळी. आज आपण फक्त जर्नी बघू. आता आम्ही हॉटेलमध्ये कुठल्या तरी थांबू आणि मस्तपैकी जेवूया, पोटभर जेवूया आणि मग पुढचा जर्नी परत चालू करूया. किती वाजतात ते बघूया. 8 वाजले. आपण आता गोवा हायवेला चालू आहे रेडी. परफेक्ट 8ला आपण पळसपे पाट्यावरनं मारा, लेफ्ट मारा. बघ 8 वाजले किती वाजता. ठीक आहे. तर जरा आदला बदली थोडंसं पेट्रोल, थोड्याशा टंक्या खाली करून आम्ही निघालोय. टंक्या खाली आणि भरून. पेन आता जस्ट पेन क्रॉस केलेलं आहे. वाजले किती 8:30. तर आणि हा बघा हा जिथं जातोय तिथं हा येतोय. काय करू मी. अरे फोन लागला. तर इकडे आता जागा थोड्या आदली बदली आल्यात. पप्पा गेले झोपायला, मला माहिती आहे. झोपाय नाही. आणि ताई इकडे, मम्मीने आमच्या जागा नाही फक्त चेंज केल्या आणि भाऊजींनी, बाकी आम्ही सर्वांनी जागा चेंज केल्यात. तर प्रवास चालू आहे. पूर्ण गाडीची मजा घेणार. हा बघा हा रेल्वे स्टेशन भेटतो आपल्याला गावी जाताना. जिथे भेटतो जिथे, तेच म्हणजे पेनच्या जवळ आहे. आता आपण चला आता इकडे गोवा हायवे चालू आहे. गाईस काय बोलतो. आम्हाला जरा गाडी काढू का. अच्छा. तर पिल्लूच इथं काय चाललंय हा बघा. गोवा हायवे. बाबा काय पण दाबू नकोस तिथे. गोवा हायवे पिल्लू. तुला गाणी ऐकायला नाही भेटणार ना. लावतोय काय बोलायचं तुला. काय बोलणार भेटू आता धाब्यावर. म्हणजे आता जेवायला भेटू आपण. जेवायला चांगला ढाबा बघू आणि मस्तपैकी जेवूया. 8:30 गाणी लावूया. चला चला गाणी लावूया. चला सेकंड सीएनजी सेकंड इंदापूरला. किती वाजलेत. 10 वाजलेत. अजून जेवायचं. गाडी पण एकदम मस्त. जेवायला थांबूया. तर इकडे मस्त इंदापूरला सीएनजी भरलाय आता फुल. परत आता जेवायला थांबूया. जेवूया पहिला. काय बोलताय. किती वाजतील आपल्याला उद्या घरी पोहोचायला.
12च्या पुढे 12-1 वाजेल. आणि बघा किती मजा करतोय. पिलू पळते पिलू. पळतोय बघा. हात बघा, हात बघा त्याचा, हात बघा. रेसला चाललं. ते जेवायला थांबूया, जेवायला. तुला भूक लागले? आईला सांग. ए ए ए ए शिशी इथे हात नाही. हात नको लावू. गाडी एकदम पावसाने एकदम पाण्याने एकदम धुवून निघाले. तर आता जेवायला थांबूया, शेवया मस्तपैकी. कारण 10 वाजले. 10 किती वाजतील भाई? आणि 10 वेळा बोलला तर ब्लॉग मध्ये आपण ढाब्यावर भेटू, ढाब्यावर भेटू. त्याच्यानंतर 2-3 परत शूट केला. शिशी, बाबा इथे लावले हात. नाही, आता परत आता नक्की धाबे भेटू, नक्की धाबे. तर मित्रांनो, फायनली आम्ही परत थांबलेलो कुठे माहिती तुम्हाला? रायगडला जाताना ज्या हॉटेलला थांबलेलो आम्ही, तुम्ही बघितला असेल ब्लॉग आपला रायगडचा. डॉल्फिन हॉटेल. हॉटेल डॉल्फिन इंदापूरच्या आधी आहे. कोला स्टेशनच्या जस्ट 5 मिनिटावर आहे. कोला स्टेशन इथे लागतो गावाला जाताना. त्याच्यानंतरच इथे आहे. कोला स्टेशनपासून 5 मिनिटावर डॉल्फिन हॉटेल. आणि त्याची एंट्री बघा मस्त आहे. या मी मागे रायगडला जाताना टेस्ट केलं होतं, छान होतं जेवण. आता पण मी तुम्हाला परत सांगतो. आणि पिल्लूला आमच्या आवडतं बघा हे. पिल्लूला काय आवडतं? मासे. फिश नाही आहे आतमध्ये ना? फिश नाही, फिश नाहीये. तर कारण की आता रात्र झाल्यामुळे थोडा गर्दी कमी आहे. कारण की 10 वाजलेत ना, हळूहळू येतील लोक. तर डॉल्फिन हॉटेल. आणि इकडे आम्ही आता बसू आणि ऑर्डर करू. आपण व्हेज बघूया, ते नॉन व्हेज. चला पटापट ऑर्डर द्या. चला मी जरा हात धुवून घेतो भाई. हात धुतो आणि मग बसतो. याच्यात पहिले मासे होते, त्या टायमाला नाही आहेत काय माहिती. आणि इथे बाप्पाची मूर्ती होती, ती पण नाही आहे. छान अशी मूर्ती होती. तुम्ही नसेल बघितला ब्लॉग तर जाऊन बघा. अजून पण इथं वॉश करायचे आहेत. इकडे पण आहे बसायला आतमध्ये मस्त बगीच्यात बसू शकता. इकडे आतमध्ये छान असं गार्डनमध्ये. तर चला आता ऑर्डर करूया, बघूया काय काय ऑर्डर आहे आणि जेवूया. तर मित्रांनो, आज गुरुवार आहे, तर मी खाणार व्हेज, नॉन व्हेज. मला इन्व्हॉल्व करायचा प्रयत्न होता पण नाही. तर आता आमचं पहिलं स्टार्टर आलेलं आहे, पनीर चिल्ली. तू व्हेज खातोय? तर मस्तपैकी आता आम्ही खाणार व्हेज आणि पिल्लू आमच्यामध्ये कॉम्बो आहे. काय पिल्लू? कॉम्बो आहे. तर आता बघू, एक मेनू आलाय, अजून बघूया कोणते कोणते मेनू. ह्यांचे मेनू पण आपण बघूया. आमच्या मुलांनी स्टार्टअप केलाय बघा. भूक लागली. हा, त्यांना कोणाला? त्यांना नकोय, आपल्यालाच. चला आम्ही खाऊया पनीर चिकन. सोबत आलेला आहे राईस, सोबत काय आलाय? मसाला पापड आणि पनीर चिली. मसाला पापड पण खाणार आहे, पनीर चिली पण खाणार आहे. एकदा शूट करते मी पण. कसं लागतो बघूया आपण. बघा सर, मग पनीर चिली कशी आहे? मस्त. ट्राय करा. हा हा, आम्हाला पण पुढे करा, आम्ही पण खाऊ. मी टेस्ट सांगतो थांबा. राईस मस्त आहे. आता मसाला पाव. आता मसाला पाव कडक कडक. पिल्लू बघतोय आता लावलाय काय वाजी. चिकन सुक्का आलाय यांच्याकडे, चिकन सुक्का. आणि हा मानव खातोय सुक्का सुक्का. क्रिस्पी चिली. मानवनी मसाला पापड खाल्लाय तर तुम्हाला दिसत असेल बघा. सुक्का चिकन. आपण खाणार व्हेज. कसं आहे पिल्लू? यम्मी आहे राईस. मिक्स काय दिलंय ते? मिक्स हंडी, व्हेजची मिक्स हंडी. टेस्ट बघू आपण, टेस्ट. लिंबू द्या. मस्त आहे. थोडंसं आपण लिंबू मारू. पनीर क्रिस्पी पण आली राईस. रोटी एक एक घ्या सर्व. लोणचं पण आलंय आपलं, लोणचं. हे द्या ना.
लोणचं ना घेऊन या ना नाही भेटत ना. पप्पा हे द्या ना. मिक्स लोणचं असतं, भारी असतं. तुम्ही लोक घेत का नाही कांदा लोणचं खाऊन बघ. पनीर जे बीट आहे भाई थोडं कडक कडक आहे. क्रिस्पी लय कडक आहे भाई. पुढे इकडे. मसाला आहे. मसाला नाही ना. तुला टेस्ट करायचं का ठीक आहे. लोणचं का चला त्यातून बघू काय काय. बस संपलं. भेटलंय थोडी थोडी गुडी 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 भेटलंय गुडी गुडी. मस्त असं डॉगी भेटलंय. डॉगेज बाय. हो डॉगेज बाय घातला घेतं डॉगेज बाय. आता अंगावर नको चोडूस. चल बाय बाय. काय किती घाबरतोय. हा ते आले येतात वाटतं. डॉगे बाय इकडे. बाय बाय तिकडे. सलाम भाई सलाम भाई. नमस्कार कर नमस्कार. बाबा छोटू डॉगे चला बसा ये. कुठे गेले पप्पा. पप्पा चला हो. काय किती टाइम लावतायत. एक फोटो काढूया आणि मग निघूया आपण. भाऊजी बा कुठल्या पोझिशनला आहे. असेच थांबा असेच थांबा. मस्त पोझिशन हे तिकडे झालेलं आहे आमचं मस्तपैकी. आणि छोटी छोटी पिल्लं आहेत. पिल्लू खेळतोय. फोटो काढतो मी. चला, या लवकर इथं उभे राहा. रुमाल खिशात टाका. मानव या इकडं. अरे वा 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 हे बघ, वा वा पोझिशन घेतो. चल चल इथं उभा राहा. इथे उभा राहतो मध्ये. चला या तिघांचा तर जवळजवळ 11:40 झालेले आहेत. इंदापूर म्हणजे कोलाडच्या इथून जेवून निघालोय आम्ही जवळजवळ. बघू आता किती वाजतायत. अजून 11:40 म्हणजे अजून आपल्याला आहे 1.5-2 तासाचा प्रवास. पिल्लू बघा पुढे गेलाय. परत जागा चेंज. मी परत माझ्या जागेवर. सगळे आपापल्या जागेवर आलेले आहेत. तर बघू किती वाजतात अजून आपल्याला. मोबाईल वगैरे घेतलं ना सगळ्यांचं. हो तर काय तुझा घेतलं तिथं. चरणी चालू आहे अजून. आणि काळोख बाहेर बघताय तुम्ही. तुझा मोबाईल तिकडे मस्त होता ना. बाहेर काळोख. ते दिला मग आम्हीच घेतला होता. आणि मानव इकडे चादर मागतो आता झोपायला. जेवून मस्त वेगळी. तर चला परत प्रवास चालू. आणि याची बडबड परत चालू. किती बडबड करतो. बाय. ड्रायव्हर चेंज झाले. ड्रायव्हर भाऊजींनी जागा बदलले. सगळे उठले तर मी गाडी घेतल्या होता. नवीन गाडी आता बाई घेतली नजरा ना एकदा आमच्या समोर कोणती गाडी चालते कोणती नाही. काय बोलायचं आता. मानव चला उलटा बघू वाटतो. आता किती वाजले. 1:45 झालेत. पोलादपूरच्या जवळ आलो आपण. पोलादपूरच्या जवळ. मानव पहिला उठलाय. मी आमच्या एपीएम मध्ये झोपले. पिल्लू झोपलाय. तिथं आला असता माझ्या वाजत. थोडं लवकर पोहोचणार होत. तर फायनली आलेला आहे आपला कशेडी बोगदा. दोन्ही लेन चालू केले का आता. कशेडी घाट सोप्पा झालाय. उजाला बघा. मस्त मस्त उजाला. खतरनाक वाटतंय. मला दाखवा. हा मला दाखवा. चॅनल मध्ये गाडी चालवायला मजा येते. कसला दिसतोय बघा खतरनाक. होय. पंखे लावलेत पंखे. मोबाईल पण डगडग घालतोय. फायनली किती वाजता आलो माहिती आम्ही. 2:15 वाजता पोहोचलोय. अरे माझ्याकडे दिली पप्पाची चावी नाही. तर चला गाडी काचा बिचा खाली आहेत ना. बंद करू.
थांबा लॉक करूया. बघ मानव तिकडचे दरवाजे बघ बघ बघ. चला काहीच काही सकाळी वगैरे बोलतो. ए लाईट चालू राहिली आतली. चला पप्पा जरा नो रिक्स. चला तुम्ही बायचा नंतर आता आता जरा बरं वाटतंय. थांबा मी लाईट बंद करतो इकडे. काहीच लय मेहनत आहे. आपण सकाळी बघू. चला बघूया सगळे लॉक झालेत का. पप्पा तिकडे लॉक झालेत का बघा. सव्वा 2 वाजता कामं लागलेत आम्हाला. अशी लावल्यात. आठचा आठ टाकला तो. बस काय कुठल्या त्या लालवाल्या. थांबा काही जरा भेटतो. तर मित्रांनो आलोय आपण घरी. कोणाच्या शिवच्या. ते घर आपण उद्या एक्सप्लोर करूया. काय बोलतो घर जाऊया आपण. कर उद्या नाही तर हा जो भाई पाऊस पाणी पडले त्याच्यावर. उद्या तर चला आता झोपूया. तर आजचा ब्लॉग हा जर्नी ब्लॉग इथं संपलाय. आलेलो आहे आपण चिपळूण कोपड. तर आजची तारीख आहे जी कालची स्टार्ट झाली ती 6 ऑगस्टची आहे ब्लॉग शूटची. त्या 7 ऑगस्ट झालेली आहे. पोचता ऑलमोस्ट 2:30 वाजलेत. तर चला आता झोपूया आणि सकाळी आपल्याला बरीच काम आहेत. भेटू उद्या. कसा वाटला ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब कर. सबस्क्राईब करा. भेटू उद्या. शुभ रात्री. काळजी घ्या.